नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कृषी दर्शन चॅनलमध्ये। शेतकरी असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। मित्रांनो, कांद्याला हवा 20 रुपये भाव, कांदा उत्पादक संकटात। शासनाने केंद्राने कांदा 20 रुपये प्रति किलो भावाने खरेदी करावा, तसेच कांदा खरेदी नाशिक जिल्ह्यासह विदर्भ सुरू करावी अशी मागणी शेतकरी संघटना आणि महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केली आहे। तर मित्रांनो, नाफेडकरांना 9 रुपये दराने खरेदी। 8 महिने पूर्वीच्या अतिवृष्टीनंतर राज्यातील नाशिक अकोला जिल्ह्यात रबीचे कांद्याचे बंपर उत्पादन झाले। त्यातच कोरोना व सरकारी धोरणामुळे कांद्याचे गावक भाव 210 रुपयावरून 5 ते 7 रुपयापर्यंत पोहोचले। दरम्यान केंद्र सरकारने नाफेड माध्यमातून शेतकऱ्याकडील कांदा 9 रुपये प्रति किलो भावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला। शासनाने हा कांदा 20 रुपये प्रति किलो भावाने खरेदी करावा, तसेच कांदा खरेदी नाशिक जिल्ह्यासह विदर्भात सुरू करावी अशी मागणी शेतकरी संघटनांनी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केली आहे। देशातील एकूण कांदा उत्पादनात महाराष्ट्राचा 37% आणि नाशिक जिल्ह्याचा 10% वाटा आहे। सोबतच पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर, धुळे व अकोला जिल्ह्यातही कांद्याचे मोठे उत्पादन होते। ऑगस्ट सप्टेंबर 2019 झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील 85 ते 99% कांद्याचं शेतात सडल्याने एकरी उत्पादन 5 ते 10 क्विंटल झाले। त्यामुळे किरकोळ बाजारात कांद्याचे भाव आकाशाला भिडले। सामान्य ग्राहकाचे हित लक्षात घेता सरकारने सप्टेंबर 2019 कांदा निर्यातीबंदीचा निर्णय घेतला। त्यावर लगेच अंमलबजावणी केली। रब्बी हंगामात कांद्याचे उत्पादन वाढल्याने केंद्र सरकारने निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय घेतला। त्या अनुषंगाने केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांनी 26 फेब्रुवारी 2020 रोजी अधिसूचना जारी केली। वाणिज्य मंत्रालयाने या अधिसूचनेला 2 मार्च रोजी मंजुरी दिली। त्या प्रत्यक्षात कांद्यावरील निर्यात बंदी 15 मार्च हटवण्यात आली आणि निर्यात प्रक्रिया सुरू झाली। या काळात नाशिकच्या बाजारपेठेत कांद्याचे भाव 13 ते 16 रुपये प्रति किलो होते। या अधिसूचनेमुळे कांद्याचे भाव 19 रुपये प्रति किलोपर्यंत चढले। भाव वाढल्याने शेतकऱ्याने साठवून ठेवलेला कांदा बाजारात आणला। मागणीच्या तुलनेत आवक वाढल्याने कांद्याचे भाव कमालीचे कोसळले। याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्याकडील कांदा 9 रुपये प्रति किलो खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे। वास्तव्यात नाफेडने कांदा खरेदीला अद्याप सुरुवात केली नाही। 9 रुपये प्रति किलो भाव परवडण्याजोगा नसल्याने शासनाने 20 रुपये प्रति किलो भावाने कांदा खरेदी करावा। हा कांदा सामान्य ग्राहकांना वाजवी दरात उपलब्ध शकतो अशी माहिती तेरोरा जिल्हा अकोला येथील कांदा उत्पादक तथा शेतकरी संघाचे सोशल मीडिया आघाडीचे राज्य प्रमुख विलास तातोड आणि महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघाच्या राज्याचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली। तर मित्रांनो, अशाच प्रकारे शेतीविषयक नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याकडे पोहोचवा। जय हिंद, जय महाराष्ट्र।